गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज मी जाणार आहे तुकाई ट्रेकिंग पॉइंटला. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, माझ्याबरोबर एक मित्र पण आहे, निरंजन. तर आज मी ह्याच्याबरोबर पण जाणार आहे. अजून एक मित्र आहे, त्याला पण आम्ही घेऊन आम्ही जाणार आहे. चला पुढे बघूया. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे, बघू शकता तुम्ही. तर आम्ही आता वर जाणार आहे. हे माझा मित्र आहे बघा, निरंजन. मित्रांनो, आता आला पण तुकाई ट्रेकिंग पॉइंटच्या पैशाची आत असं खूप छान वातावरण आहे. इथं सगळे झाडे आमच्या इकडं आलेत. पूर्ण सावली आहे आणि जंगल टाईप आहे सगळं. खूप छान वातावरण आहे आणि आम्हाला चालताना पण खूप छान वाटाले. तुकाई ट्रेकिंग पॉइंटला पोचलोय. खूप वेळ लागला आम्हाला पोचायला. खूप छान असं वातावरण आहे. सगळीकडे फक्त झाडे आणि झाडेच आहेत. आणि हा माझा मित्र आहे, आपण ब्लॉग करायला आलाय. तर आम्ही थोडं पुढे जाणार आहे. चांगलं कुठं जर दिसलं तर तिथं आम्ही थोडं बसणार आहे. तर चला. तर मित्रांनो, आम्ही आता या डोंगरावर जाणार आहे. आमचा मित्र निरंजन, हे कर, हाय कर. इथे खूप चढायला आहे. इथनं व्ह्यू बघा. पुढं वर तुम्हाला टाइम लॅप्स पण व्हिडिओ लावतो, ते पण एन्जॉय करा तुम्ही. आम्ही इथं खूप दमले आता. 2 hours आमची सायकलची जर्नी होती, त्याच्यामुळे आम्ही जमलोय. जरा बसूया निरंजन. असं फिरून त्या डोंगरावर ते टोक आहे, तिथून व्ह्यू खूप छान येतो. चला आता आमचा मित्र ब्लॉग करायला. त्याच्यामुळे इथं खूप असं दगडाचा रस्ता आहे. इथनं आम्ही जाणार आहे. तिथं पूर्ण सगळं गोल फिरून येणार आहे. मंदिर पण तुम्हाला पुढे दाखवतो, चला. आणि वरनं हा वातावरण तुम्ही बघू शकता. याच्यापेक्षा वरनं पण तुम्हाला छान छान वातावरण येणार इथनं. हे बघा. निरंजन चल.
वर हे लावूया. एवढं आमचं पाय स्लिप होत आहे तरी पण मी व्लॉग करायला लागले तुमच्यासाठी. इथं तर मित्रांनो इथनं पाय खूप घसरायला आणि मला व्हिडिओ करायला येत नाही आहे, तर मी आता तुम्हाला डायरेक्ट वरच मिळतो. चला. तर मित्रांनो मी वर पोचलोय. खूप अवघड रस्ता होता, पाय पण घसरत होते, त्याच्यामुळं मी व्हिडिओ केलो नाही थोडा वेळ. तर इथनं व्ह्यू बघा, व्ह्यू. तर मित्रांनो मी वर पोचलो आहे. टॉप ऑफ दी माउंटेन. अजून थोडं वर आहे, तुम्हाला पूर्ण नेचर दाखवतो बघा. तर भवन मित्रांनो आता आम्ही बसणार आहे थोडा वेळ आणि मग नंतर व्लॉग चालू करणार आहे. आता वर जाणार आहे. चला वर जाऊया. निरंजन थोडी पावसाची शक्यता वाटायला लागल्यात. स्लो वातावरण, खूप मस्त वातावरण. तुम्ही जर इथं आला तर तुम्ही इथनं मला जायची इच्छा होणार नाही. तुम्ही इकडे येऊन बघा, मी लोकेशन टाकतो तुम्हाला. या लोकेशनवर येऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल या लोकेशन. आणि जिथे जिथे आम्ही माझा मित्र आम्ही दोघं जाणार ब्लॉग करायला, तिथल्या एरियाची मी लोकेशन तुम्हाला दरवेळी पाठवत जाणार. तुम्ही चेकआउट करा किंवा तुम्ही जाऊन बघा, प्रत्यक्ष जाऊन बघा. प्रत्यक्ष येण्यातच मज्जा आहे. तुम्ही माझा ब्लॉग बघा आणि आयडिया घेऊन बघा, तुम्हाला आणि मी तुम्हाला इथनं कळणार नाही. खरं आत्ता खूप वारा आहे, मध्ये पावसाची शक्यता पण आलती, 2-3 थेंब पडले आमच्या अंगावर. तर मी आता मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट इथं वरच भेटतो समोर, कारण की थोडं इथनं जाताना जरा कच्चा रोड आहे, जरा अडचणी आले
तर डायरेक्ट मित्रांनो मी तिकडच मिळतो. तर मित्रांनो आता आम्ही फायनली वर पोचलो आहे आणि आम्हाला वर पोचल्याच्या निमित्ताने आम्हाला वर मंदिर दिसलेलं आहे. चला मंदिर मिळाल्यामुळे असं खुशी एवढी झाली आहे बघा निरंजनला. लोक आहेत गाणं म्हण की नाही रे. लेस बंद आहे. निरंजन खंडोकर निरंजन चा मित्र. आणि तुम्हाला जर निरंजन बरोबर व्लॉग्स पाहायचे असेल तर कॉमेंट मध्ये सांगा किंवा लाईक करा माझ्या चॅनलला. व्हिडिओला लाईक करा. मग मी दररोज निरंजन बरोबर चे व्हिडिओज पाठवतो तुम्हाला. मराठी ब्लॉग्स आपके सामने हाजिर है. तुम्हाला पाहिजे तर कॉमेंट करा येऊ व्लॉग्स टट्टी. तर मित्रांनो आम्ही एवढ्या तासानंतर आम्ही वर पोचलोय. खूप त्रास झाला आम्हाला वर पोचताना. खूप ऊन होतं. तर आम्ही आता मंदिरजवळ पोचलोय. तर चला दाखवतो तुम्हाला. बघ खाली दरी इथनं खालनं पडलो तर आपण गेलो. पडायचंच का म्हणालायस तू? अरे आमचा निरंजन मित्र ऊन आलता म्हणून. आणि मी तुमचा भाऊ ईशान. चला आणि आम्हाला खूप वेळ लागला वर पोचताना. मध्ये आम्ही विश्रांती पण घेतलेली परत एकदा. आणि विश्रांती घेऊन आम्ही आता फायनली वर पोचलोय. बघा वर डोंगर हे मंदिर दिसायला आले तुम्हाला. चला दाखवतो. फायनली आपण मंदिरमध्ये पोहोचलोय. तर मित्रांनो बघा तर असं आहे आणि इथं समोर पिंड पण आहे आणि चांगला आहे. मला दिसत नव्हतं. थोडं आम्ही वर मला दिसलं तर खूप चांगलं आहे. तर आता मी टाइम लिप्स व्हिडिओ लावणार आहे. आणि आमचं निरंजन बघा आम्ही आता प्रॉब्लेम पण झाला आणि आम्ही खूप दमलोय पण. चला व्हिडिओ तुम्हाला टाइम लिप्स व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला टाइमलेस कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि हीच आपली लास्ट जागा आहे. तर आजचा व्हिडिओ मी तर एंड करावे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा आणि प्लीज भावांनो सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच होतं. तर बाय.